हाय फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण घडीच्या पोळ्या करणार आहोत। घडीच्या पोळ्या करण्याचं कारण म्हणजे घडीच्या पोळ्या केल्यानंतर चपाती छान फुगते आणि चांगली पफी होते, म्हणून आपण घडीच्या पोळ्या करतो। तर आपण आता ती बघूया, आपण घडीची पोळी कशी करायची ती। पिठाचा गोळा घेतलेला आहे, तो गोळा लाटून घ्यायचा। लाटून घेतल्यानंतर त्याला मध्ये तेल लावायचं आणि तेल लावल्यानंतर ते असं उचलून आपण जसं मोदकाला करतो तसं ते करायचं आणि ते सगळं असं मध्ये प्रेस करायचं। ते मध्ये प्रेस केल्यानंतर आपण जसं पिठामध्ये ते सुक्या पिठात घोळवतो तसं घोळून मग ती चपाती लाटायला सुरुवात करायची। चपाती नेहमी बाजूने लाटायची, मध्ये लाटायची नाही, नाहीतर मग ती फाटते। आता मी ही तव्यावर टाकते। तवा छान गरम झालेला आहे। टाकल्यानंतर थोडं थांबायचं। जेव्हा त्याला खालून असे बुडबुडे येतात तेव्हा आपल्याला ते वरून दिसतात आणि मग दिसल्यानंतर मग ती टर्न करायची। आता आपल्याला इथे बुडबुडे दिसतायत, आपण आता ते टर्न करूया। टर्न केल्यानंतर लगेच चपातीला तेल लावायचं नाहीये, नाहीतर मग ती फुगत नाही। थोडा वेळ वेट करायचं, तिला स्वतः फुगून द्यायची। ती बघा, ती स्वतःहून फुगते। फुगल्यानंतर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्याला असं वरून तेल लावा किंवा नाही लावलात तरी चालेल। त्याच्यानंतर खालून करपूनही द्यायचं नाहीये, पटकन टर्न करायचं। हे बघा, जिथे शेकलेली नसेल तिथे शेकवायची। आपली चपाती छान फुगली की करायला सुद्धा आनंद होतो। मग आता अजून एक दाखवते मी। ही आता ठेवून देऊया। चपातीचा गोळा घ्यायचा मीडियम आकाराचा, जो मी घेतलेला आहे तो थोडा प्रेस करायचा। प्रेस केल्यानंतर लाटून घ्यायचा। लाटून घेतल्यानंतर त्याला असं तेल लावायचं। तेल लावल्यानंतर उचलून त्याला अशा कळ्या काढायच्या, त्याला जशा तुम्ही मोदकाला काढता। कळ्या काढल्यानंतर त्या सगळ्या कळ्या अशा आतमध्ये प्रेस करायच्या आणि प्रेस केल्यानंतर त्याला सुक्या पिठामध्ये घोळवून पुन्हा ते लाटायला सुरू करायचं। चपाती नेहमी बाजूने लाटायची, म्हणजे चपाती छान फुगते। मध्ये लाटल्यानंतर मग चपाती फाटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे नेहमी बाजूने लाटायची चपाती। तवा चांगला तापून द्यायचा आहे। घडीच्या पोळ्या करायची बाकीची सुद्धा पद्धत असते, पण ही मला सगळ्यात सोपी वाटते। माझ्या सासूबाईंची पद्धत आहे ही, त्यांनी मला दाखवलेली, मला अतिशय सोपी वाटली म्हणून आता तीच मी फॉलो करते। थोडं थोडं इथून फुगते चपाती, म्हणजे मग आपण ती टर्न करू शकतो। टर्न झाल्यानंतर तिला स्वतःहून फुगून द्यायचं। तुम्हाला हवं असेल तर वरून तेल लावून घ्या। चपाती चांगली शेकवून घ्यायची आहे। अशा प्रकारे मी आता माझ्या बाकीच्या राहिलेल्या पोळ्या करून घेते। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला
तुम्ही मला नक्की लिहून पाठवा। तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।